तर आज आपण काय बनवतो? नारळाची कापा. ते काय चून कापा पण म्हणतात. चून कापा. त्यासाठी काय काय घेतलं होतं सांगा ती वाईस. ही बघ, साखर, चून, पिसलेलो नारळ घेतलो ना. तो वाईस जरा मिक्सरला पण बारीक करून घेतला आपण. थोडंसं बारीक करून घेतलो. जाडसर होतो. ही साखर म्हणजे आपण 1 किलो घेतलो साखर चून आणि तेवढी साखर घ्यायची. साखर कशी गोड असतात त्या प्रमाणात घ्यायची. आणि काय लागतं आपल्या, आणि ही वेलची पूड वाईस घ्यायची आणि सुगंधासाठी. मग ते साखरेचं आणि चुनाचं एक जीव झालो का चमचोभर रवो टाकतो. रवो कशात टाकतो? प्लेन पाण्यासाठी. आणि ते म्हणजे एकदम व्यवस्थित होता. कुसकरत नाही चून कापा. म्हणून काही काही जणांची अशी भसभशीत होतं, कुसकारतात. तशी होची नाही ती. उभ्याने टाकला तरी तुटाचा नाही. त्यासाठी रवो. आता सुरुवात करूया ना आपण. सुरुवात करते. आता गॅस लावते मग ना. या आधी गॅस पेटवून घेतलो ना. गॅस पेटून घेतलो. आता चून टाकते. चून कापा करूची ना. चून कढईत टाकते. या बघा, कढईत वाईस परतून घ्यायचं ना. परतून नाही, एकदम मिक्स करायची. साखर, ही साखर घालते आणि हे आता मिक्स करून घ्यायचा. भांडा घ्यायचा, पाणी घालायचं. आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात जर फिरून घेतलं त्याच्यातच वाईस जरा पाणी घालतो. बस वाईस जरा पाणी यात घ्यायचा. या मिश्रणात पाणी टाकायचं आणि व्यवस्थित या मिश्रण गॅसवर आपण परतून घ्यायचं. तर यात आपण गॅस जरा मोठं ठेवलो ना वाईस. त्याच्यावर जरा परतून घ्यायचा. एक जीव झालो साखरेचो आणि चुनाचो का बारीक गॅस करायचो आणि रवो टाकायचो. तर आधीच्या काळात लोक बॅट वगैरे देऊसाठी चून कापाच बनवायची ना. आणि ह्याच्यात आपण आंबो पण टाकतो. आंब्याचा सीझन असला की आंब्याचे मस्त कलर येतात. म्हणजे चव आंब्याची मस्त आंबा बर्फी सारखी चव येतात. काही काही लोक बटाटो पण टाकतात. बटाट्याची पण करतात, पण आम्ही अजून केलेली नाही. साखरेचा वाईस जर पाक होऊ एकजीव होऊ चून आणखी साखर. अतिशय झटपट होणारे पदार्थ. आधीच्या काळात लोक ह्याच बनवायचे. हीच भॅट माघारणी का मुंबईत जाऊ लागली साखर म्हणे त्यांका हीच भॅट. तो आता आपण रवो टाकतो. तो आपण माहिती रवो भाजून घेतलेला ना. भाजून घेतलेला आहे. जो आपण उपमा वगैरे करून वापरतो तसं रवा आपण भाजून घ्यायचो. आणि साधारण 2 चमचे. तर ह्याना ती चून कापा व्यवस्थित होतं. कुसकारत नाही. छोटं चमचावर आपण वेलची पूड घेतलो. ती अगदी सगळ्यात शेवटी टाकायची. सगळ्या मिश्रण आता तुम्ही बघला आटत दिला. आता जवळजवळ सगळं मिश्रण. वेलची तो मस्तच आता सुवास येऊ लागलो ना. सुकला ना आता आपण ह्या सगळ्याचं मिश्रण आता आपण पोळपाटावर काढून घेऊया. आणि ह्या आता पोळपाटावर पसरून घ्यायचा. ह्याच्यासारख्या एक त्याचो वाईज आपल्या जशी जाडी होई तसं थोडं त्याचं लावून घ्यायचो. वाईज जरा गरम आहे तरी पण वाईज हातांत थापून घ्यायचा. टाकणार मी काय करेन, वाटी एक लायतो आणि तिला हे करेन वाटीन थापायचं. वाटी एक थापायचं. सुकला काकडे हा होता का त्याचा तेल सुटला नारळाचा. काढून घेतली पातळ.
त्या कढी एक भांड्याक पण जर लागलेला सगळा मिश्रण तर आपण काढून घ्यायचं चमच्यान. काही एक इदवास करायचा नाही, जा काय आता सगळ्या घ्यायचा. आणि चवीक अतिशय उत्तम असो हे पदार्थ हा. आजकालची लोक डाएट बेट करतात, तसला काय बघायचा नाही डाएट बेट. जा काय गावता तर खायचा. कोकणातलो पारंपरिक पदार्थ असा. आता हळूहळू निवतला म्हणजे थंड होतला किती होई तेवढी पातळ करायची आणि मग आपण आपल्या गहू तशी करायची. डब्यात भरून ठेवू शकतो, एकदा बनवलास की ती रवतली. अजून पातळ करू का पुरे? नाही बस झाली, जास्त पातळ बरी नाही ती. बरी नाही, वरची सारखी वडी त्याची होऊ सुकली का कापली. आता ती निवान दे थोडं वेळ सुकली का ताट. आणि मग आपण ती सुरीन कापून घ्यायची आपल्या खायच्या आकारात होईल त्या आकारात आपण कापून घ्यायची. आता इथं मिश्रण निवाला ना, या निवाला आता इथे वडिओ पाडायचो चांगल्यापैकी सुकला. तर आता आपण ती सुरीन आपल्या गव्या त्या आकाराची वडी पाडायची आणि खाऊक सुरुवात. बघा गरम गरम खाऊक मस्त लागतं. वाय जरा सुकले की कसे आणि थोडे दिवस राहू शकतात ते. आपण एक वाटी घेतो ना खोबरा, एक वाटी खोबरा आणि एक वाटी साखर. साखर कशी गोड असतात त्यानुसार घ्यायची. आणि वाईट जरा एक छोटं चमचभर वेलची पूड आणि 1 ते 2 चमचे रवो भाजलेलो. तर या सगळ्या सामानाची आपली 15 ही खोबऱ्याची कापा झाली आहेत आणि अतिशय चविष्ट झाली आहेत. हे बघ, आयन बनवलेली चून कापा झालेली असतात तर ती आम्ही खाऊन बघतो. कसे सोनू तर 1 नंबर कापा झालेली असत. गोड पण अगदी बरोबर आ आणि जी वेलची पूड असा त्याचं पण स्वाद अगदी मस्त येता. तर ही चून कापा तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली ही आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.